महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव नाईक यांचे चिरंजीव निरंजन नाईक साहेब हे दिनांक 22 मार्च 2026 रोजी पुसद येथे येणार आहेत। हा कार्यक्रम ग्रामीण पोलीस स्टेशन समोर चिंतामणी मंदिराजवळील मैदानात आयोजित करण्यात आला असून कार्यक्रमाची वेळ सायंकाळी 5 वाजता अशी निश्चित करण्यात आली आहे। निरंजन नाईक यांच्या या दौऱ्यामुळे परिसरातील कार्यकर्ते व नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे। कार्यक्रमाला परिसरातील नागरिक, युवक आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे। कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे।